यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. महिलांनी बसून जावं प्लीज, जरा शांतता बाळगावी. आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे आणि राज्याचे आणि देशाचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार, आपले प्रांताध्यक्ष आणि त्यांच्या मी विशेष अभिनंदन करू इच्छितो. त्यांनी या पक्षाची आणि शान टिकून ठेवली. असे नवनिर्वाचित खासदार पण सन्माननीय सुनील तटकरेजी, आपले ज्येष्ठ नेते ज्यांची ऊर्जा अजूनही पूर्वीपेक्षा जास्त आज दिसून आली, असे आपले आदरणीय भुजबळ साहेब, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, पक्षाचे आपले तरुण तळपगार, आपले नेते धनंजय मुंडेजी, सन्माननीय संजय बनसोडेजी, अनिल भाईदासजी, रूपालीताई चाकणकर, आपले ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, मुश्ताक अंतुलेजी, समीर भुजबळजी, बाबा सिद्दीकीजी, अनेक मान्यवर आहे, सर्व आमदार मंडळी, सर्व ज्येष्ठ नेते आणि सर्व माझे राष्ट्रवादीचे बंधू भगिनी तरुण मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आणि विशेष करून अजितदादांचा 25वा वर्धापन दिवसाच्या निमित्त खूप खूप मी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आपण भाग्यवान आहो की 25 वर्ष होऊन गेली आहे ना, तर आपल्याला पुढच्या 25 वर्ष किमान तरी पहिले बघायचे आहे. आणि त्या हिशोबाने आज आपल्याकडे पुढच्या 25 वर्षाच्या नेतृत्व, आपल्याकडे नवीन नेतृत्व नाही पण नवीन पॅकेजिंग मध्ये नेतृत्व आज आपल्याला अजितदादाच्या मार्फत मिळालेलं आहे, हे आपल्या पक्षासाठी खूप खूप सौभाग्याची गोष्ट आहे. याच हॉलपासून सुरुवात झाली. भुजबळ साहेबांनी, अनेक मान्यवरांनी आपल्याला सांगितलं आहे, म्हणून याच्यावर आता मागच्या इतिहासावर काही प्रकाश टाकून अधिक वेळ मी आपला घेऊ इच्छित नाही. आता सगळ्यांच्या समोर जे झालेलं आहे त्याचा आता नजारा आहे, स्पष्ट आहे, खूप सारा विश्लेषण सुद्धा होऊन गेलेलं आहे. आता पुढचे 120 दिवस आपला समोर महत्वाचे राहिलेले आहे. यावेळीस लोकसभेच्या निवडणुकी एक महिना उशीर झाल्या, नाहीतर साधारण आपल्याला 5व्या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करावी लागत होती. आता राहिले फक्त 4 महिने. दिवाळी आहे 31 ऑक्टोबरला, आणि दिवाळीच्या आसपास आपल्याला आपली जुनी विधानसभाची मर्यादा सुद्धा नोव्हेंबर महिन्यापर्यंतची असेल.